जय श्रीराम मंडळी. आज आपण ढाब्यामध्ये मिळते त्यापेक्षाही टेस्टी घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने मटर पनीरची रेसिपी बनवतोय. सुरुवातीला आपण पनीर तेलामध्ये तळून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये 1.5 चमचा तेल टाकून घेतलेला आहे. इथे मी 250 ग्राम पनीर घेतलेला आहे. आता आपण हे पनीर तळून घेऊया. छान गोल्डन हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे पनीर तळून घेणार आहोत. आणि इथे मी हे पनीर छान तळून घेतलेलं आहे. मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण हे पनीर या कढईमधून काढून घेऊया. आता आपण याच कढईमध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकूयात. 1 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ते सुद्धा टाकून घेतले. आणि एक छोटासा आल्याचा तुकडा टाकून घेतलेला आहे. तेलाचा थेंबही नाही टाकलाय. हे एकदा मी थोडंसं परतून घेतले. त्यानंतर मी इथे 4 मोठ्या साईजचे कांदे थोड्याशा मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. आता आपण हेही परतून घेऊयात. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता कांदा आपला थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे, हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. आता या स्टेजला मी इथे टोमॅटो टाकून घेणार आहे. इथे मी 3 मोठ्या आकाराचे टोमॅटो मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेला आहे, ते टाकून घेते. आता हे सुद्धा आपण या कांद्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकूया अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा काश्मीरी रेड मिरची पावडर. आता आपण हे पण मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट आपण हे शिजवून घेऊया. इथे आपले 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण हे काढून बघूया. इथे आपले टोमॅटो छान शिजलेले आहेत. गॅस ऑफ करून घेऊया आणि हे कांदा टोमॅटो आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि गार करायला ठेवूयात. इथे आपले कांदा टोमॅटो पूर्णपणे गार झालेले आहेत. आता आपण ह्याची प्युरी करून घेऊया. आणि इथे आपली ही कांदा टोमॅटोची प्युरी तयार आहे. आता आपण पुढची स्टेप करूया, म्हणजे भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी मी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेला आहे. तेलाचा वापर मी थोडंसं कमीच करत आहे. तर यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत. यामध्ये मी दालचिनी, लवंग, इलायची, काळे मिरे आणि तेजपत्ता घेतलेला आहे. हे आपण थोडंसं परतून घेऊया. यासोबतच मी आता या मसाल्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घेते. जिरे पण आपले छान फुलत आहेत. आता यामध्ये आपण तयार केलेली टोमॅटो आणि कांद्याची प्युरी टाकून घेऊया. आता ही कांदा टोमॅटोची प्युरी आहे त्या क्वांटिटीपेक्षा एकदम हाफ क्वांटिटी होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. ही कांदा टोमॅटोची प्युरी शिजवत असताना आपल्याला कुठेही जायचं नाही, नाहीतर ही लगेच कढईला लागू शकते. कंटिन्यू ढवळत 2 ते 3 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता ही प्युरी थोडीशी रेड्यूस झालेली आहे. यामध्ये मी मसाले टाकून घेते. 1/2 चमचा हळद, अर्धा चमचा मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकले. 2 चमचे धने पावडर टाकत आहे आणि 1 चमचा मी इथे गरम मसाला टाकलेला आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि अजून 1 मिनिट आपण ही प्युरी शिजवून घेऊया. आणि इथे 1 ते 2 मिनिट झालेले आहेत. मी ही प्युरी कंटिन्यू शिजवून घेते. तुम्ही बघू शकता जितकी आपण ही प्युरी शिजवून घेऊ तितकी आपली भाजी सुपर टेस्टी होते. आता यामध्ये मी उकडून घेतलेले मटर टाकलेले आहेत. इथे मी 1 कप मटर घेतलेली आहे. मटर आपण या प्युरीमध्ये मिक्स करून घेतले आणि यानंतर मी इथे अर्धा ग्लास गरम पाणी टाकत आहे. तुम्हाला ग्रेव्ही जर थोडी जास्त करायची असेल तर तुम्ही यापेक्षा जास्त पाणी टाकू शकता. 1 ते 1.5 ग्लास पाणी तुम्ही यामध्ये टाकू शकता. पण इथे मी आज ही भाजी थोडीशी घट्टच करणार आहे, पातळ करणार नाहीये. यात आपण तळून घेतलेले पनीर सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि 4 ते 5 मिनिट आपण हे छान शिजवून घेऊया. आणि इथे मी हे झाकण ठेवून 4 मिनिट शिजवून घेतले. काढून घेतेय तर काय वास येतोय भाजीचा, वाव. आपण या भाजीमध्ये तेलाचा वापर थोडासा कमी केलेला आहे, त्यामुळे या भाजीवर तरी वगैरे असं काहीही आलेलं नाहीये. हॉटेलमध्ये, ढाब्यामध्ये अशा भाज्यांसाठी तेलाचा वापर भरपूर प्रमाणात केला जातो. आता आपण हे थोडंसं खालीवर करून घेऊया, कारण कढईला थोडीशी भाजी लागलेली होती. आता यामध्ये मी 1 चमचा कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मीठ सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि सगळ्यात शेवटी यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. कमी तेलामध्ये एकदम साध्या सोप्या पद्धतीने
आपली ही मटर पनीरची भाजी तयार झालेली आहे। तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। धन्यवाद, बाय बाय, जय श्रीराम।